पालघर जिल्ह्यातील भात शेतीवर सध्या बघा आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि या दोनही रोगांमुळे जिल्ह्यातील शेकडो हेक्टरवरील भात पीक सुद्धा नष्ट होण्यास सुरुवात झाली आहे. सरासरीपेक्षा जास्त पडलेल्या पावसाचा फटका बसला आणि त्यामुळे भात उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेला दिसतोय. परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी, पाहूयात. सध्या समाधानकारक असा पाऊस झाल्याने शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मिटलेला पाहायला मिळतोय. पालघर जिल्ह्यातही पावसाच्या पाण्यावर जी आहे ती भात शेती केली जाते. साधारणतः 75,000 हेक्टरवर भात शेती केली जाते. मी सध्या पालघरच्या पूर्व भागात आहे. आपण या ठिकाणी बघू शकता या भात शेतीवर सध्या रोग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पालघर जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने या पावसाचा फटका जो आहे तो थेट या शेतकऱ्यांना बसलेला पाहायला मिळतोय. या शेतीवर शेतीतले जे भात पीक आहे या भात पिकावर बघा आणि करप्या ह्या दोन रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. संपूर्ण पीक जे आहे ते आता नष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर ह्याच भात पिकावर इथला जो शेतकरी आहे तो उदरनिर्वाह करत असतो. भात असेल किंवा मग भातासोबत गवत असेल या गवत पावली विकून वर्षभराचा उदरनिर्वाह करत असतो. मात्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने इथला जो भात आहे लावलेला हे आता कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे इथला शेतकरी जो आहे तो मोठ्या चिंतेत सापडलेला आहे. एकंदरीत बघितलं तर तात्काळ आमच्या शेतीचे पंचनामे करून आम्हाला भरपाई मिळावी अशी मागणी देखील आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. पुढारी न्यूज साठी जितेंद्र पाटील, पालघर.